खाली लाचेन थोडी गी बांधून घरी तू माणूस नाही दूध देते तू भावा तुला भी येत नसेल तुला भी येत नसेल जी तुला येत नाही ती ह्याला येते एबीसीडी ही का काय का नाही खरं ना शिवसेनेनंतरनं स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज नेहमीप्रमाणेच सोमवार आहे आणि विचारलो आमच्यातल्या ब्रह्मदेवाच्या मंदिरात येते मला सोडून आला बस तुझ्यासाठी बस खीर प्रसाद खाऊन आलो ओंकारण मी फायनली पोचलो रूमला. हे आमची रूम आहे. सरच फोनवर फोन यायला ते ए फोन लावून होते आज लवकर सरला. तर आता आम्ही चाललो होते एक जवळच गाईचा गोठा आहे 2 किलोमीटर लांबी. तू भरपूर गाई आहे त्या मला कन्फर्म माहित नाही पण खूप मोठा गोठा आहे बघूया कसा. गायत्री एक भी नाही तू. अरे बारली खावाली काय काय माहिती बारली बारली बिअर काढून राहिली लागतो आता काहीतरी बाहेर लागते बघ खाऊन अरे सिरियसली अरे खरंच खाते ते माणसं खात नाही ती जनावर खाते ती. मी का जनावर तू एक असशील बघ बरं टेस्ट करून आंबट लागते मी सांगते खाली ला त्याला थोडी घी बांधून घरी पिवळ ए बैला आमच्या आजा बैठला येऊ तो तिथं तू माणूस नाही दूध देते तू म्हैस किती बघाली टाकणार रे मशी हेअरस्टाईल कसली भारी होती एक टायमाला एवढी भारी लागते. थोडी थोडी इकडे टाकता ही पाणी सोडून द्यायचं का थोडं थोडं कुठे टाकायचं आलेल्या थोडी 20 मशी येत्या टोटल. हा 20 मशी येत्या सगळ्या मोरा जाते इथे आणि इकडं हाय आपण पाहू शकता. हा आपण पाहू शकतो गास होत आहे ना मारणू अशी एक म्हैस बारी आहे आमची जी ही बारली असते जी बिअर असते किंगफिशर ही टूबर्ग जी बिअर आहे त्या आणखी भरपूर आहे त्याचा जी वेस्ट राहते का ते एक्स्ट्रॅक्ट करून त्याच्यापासून ही बनते आणि ही ह्यांना खाऊ घालते ती ह्यात बऱ्याच म्हणजे ही असं नाही खराब आहे चांगलं असते पण कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवावं लागते बंद पडलं तर त्रास होतो त्यांना. कसली भारी म्हैस आहे ही फॉर्डरसाठी आणि ह्यात फक्त पाणी. एकदा जेवण केलं ह्याने मी खाऊन झालं यांचं पाणी प्यायचं रवंत करायचं पाणी प्यायचं रवंत करायचा य कसलं मस्त दिसते बघा काय लगा दावायला लावायला तू मशीनचं तोंडाकडनं व्यू घ्यायचं तर हा वडवड अशी खाप करून लात आणली का वड आज्या अरे त्यात टाकून उ त्यांना विचार आधी बस झालं काम भरपूर झालं आजच्या पुरतं फुटेज मिळाली कशा आहेत शिंग दिल दिया है जान भी देंगे किलो चिकनी दिसायला म्हणलं पप्पी घेतो मग एक घे
सकाळ सकाळ प्रेशर येईन स्लर करती असं होय तू रे पत्ता झाला येऊन त्याला हिंडू जरा शेत बघू आवळ्याची शेती नॉलेज घेत जा बरं जरा तुमच्यापैकी अरे लीडर सेवेचा लाभ घ्यायचा संपल्यावर कृथ्वी दुसरे पैसे का लीडर एकट्या कोपऱ्यात काय चाल आजाला आजाला दावी आजा आजा काम करायचं झाडासाठी पाणी चालत झाडा कितीला 30 रुपये तुझे काय वाटायला 150 रुपये मला तुझं नाव सांगा जो एकदा पूर्ण तुझं शिंगाडे श्री शिंगाडे ह्याचं नाव का तू किती वेळा अरे तुमच्या दोघांपेक्षा मोठा आहे तू लय मोठा दिसतो काय खात असत दूध पीत असत खरं खरं सांग दुधावरची शाय तू दूध आम काय खातो म्हणजे भावा तुला भी येत नसेल तुला भी येत नसेल जी तुला येत नाही ती ह्याला येते ईबीसीडी पोरांनी लय काम केले बरं का सगळे झाड उडवली ही लाल शेड व्हायला का ह्याला काय म्हणत ओ काका म्हणत मनस ह्याला माझ काका म्हणत हो काका म्हणत होईल आर पडतेली हा पण त्याला माहित आहे म्हणजे आज बसायला काय का नाही खरं सांग
I'm going to go to the house. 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 I'm going to go to the